कॅबेज असा नाफोळ करता. एक पाव तांदूळ आणि एक मुष्टी मसूर डाळ 1 घंटो तिंबत घाला हांगा आणि अर्दवड्या सोय घाल्या आणि मिरसांग घालता. 15 मिरसांग घाल्या आणि इतली चिंचम घालता. सुरेख सोय मिरसांग चिंचम घालून वाटयता. त्या ल्हान जाता तरी तांदूळ घालून वाटयता. त्या घालता का तांदूळ घालतात. तांदूळ मस्त लहान करून येतो. चिके करकरी वाटतो का त्यांना चरचरी भाजून येतो. पोळा मीठ घालता. इतली करकरी जाव का पण रुलांशी जाव का त्यांचा पोळा चरचरी भाजून येतात. आणि आता कॅबेज शिनून घालतात. मग ते पोळ काढतात. कॅबेज सपूर कोण शिनला कॅबेज नापोळ्या पीठ रेडी जालें. कॅबेज असा नापोळ रेडी जाला. मोवाळ जाला. सोयेनी सम पोणो कॅबेज सना पोळो रेडी जाला. रेसिपी ट्राय करून कशी जाला म्हणून कमेंट करून खंडित सांगू का. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.